नमस्ते, अरुणाच किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज मी करणार आहे मँगो शिरा। तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे 2 वाट्या आंब्याचा रस आहे, रस काढून घेतलेला, आणि सजावटीसाठी तुकडे आहे आंब्याचे, आणि तूप आहे गाईचे, काजू आहे, खोबरा किस आहे, साखर आहे, आणि 1 वाटी सोजी आहे, रवा। तर आता आपण आधी मी कढई आधीच गरम करायला ठेवली, तर हे भाजून घेऊया आपण रवा। तूप कोणतेही घेता येईल, गाईचे किंवा म्हशीचे वगैरे। तर आता आपण हा रवा छान भाजून घेऊया 2 मिनिट, खमंग असा वास सुटेपर्यंत। आता हा रवा आपण भाजून घेणार आहे। आता हा रवा भाजून झालेला आहे, कलर पण बदलला, मंद गॅसवर भाजून घेतला मी छान, आणि वास पण सुटलेला आहे खमंग। आता यात आपण साखर घालणार आहे। साखर आपापल्या चवीनुसार, म्हणजे ज्यांना जास्त गोड आवडते त्यांनी जास्त गोड साखर टाकायची, आणि ज्यांना कमी आवडते त्यांनी कमी। मी अर्धी वाटीच्या जवळपास घेतलेली आहे। आता यातच आपण आंब्याचा रस घालणार आहे। आता यातच छान आपण हा रवा परतून घेऊ। त्याला आपण 5 मिनिट झाकून ठेवू, रवा शिजेपर्यंत। छान आता एकजीव झालेला आहे। आता आपला हा शिरा झालेला आहे, आपण गॅस बंद करणार, आणि यात आपण आता खोबरा किस, आणि काजूचे काप। आपल्याला आवडत असल्यास आपण बदाम वगैरे घालू शकता, आपापल्या आवडीने। आता हे छान मिक्स करून घेऊ। छान असा पिवळा कलर आलेला आहे। आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया। आपला गरमागरम शिरा तयार आहे। आपला हा मँगो शिरा तयार आहे, अगदी झटपट, अगदी 5-6 मिनिटात होऊन जातो। फक्त रवा भाजायला तेवढा वेळ लागतो तोच, आणि करायला आणि खायला पण खूप स्वादिष्ट, आणि कलर पण खूप छान आलेला आहे। दिसता क्षणी खायची इच्छा होईल असा, आणि सगळ्यांनाच आवडेल, लहान आणि मोठ्यांना। आणि डब्यासाठी सुद्धा आपण हा करू शकतो, नाश्त्याला, दुपारी 4ला किंवा सकाळी नाश्त्याला वगैरे कधी पण करण्यासारखं आहे। तर करून बघा, आणि कसा वाटला तर आपल्या सूचना माझ्या चॅनलशी शेअर करा, आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। ज्यांनी केलं नसेल सबस्क्राईब त्यांनी लाल बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करा, आणि अशाच नवीन रेसिपी घेऊन पुन्हा आपल्या भेटीला परत येणार आहे। धन्यवाद।